Hello everyone, myself Govind Daspute, lecturer at Pravara Medical Trust, College of Pharmacy, Shogam. Dear student, last lecture we discussed about a chapter that is the size separation. Size separation means to separate out the particles that have uniform size. साइज सेपरेशन म्हणजे असे पार्टिकल्स जे की त्यांची साईज सारखी साईज असलेली पार्टिकल्स सेपरेट करणं. देन नाव इन दिस लेक्चर वी डिस्कस अबाउट नेक्स्ट चॅप्टर ऑफ फार्मास्युटिक फर्स्ट, दॅट इज द मिक्सिंग अँड होमोजिनायझेशन. फार्मास्युटिक फर्स्टमधला आपण नेक्स्ट चॅप्टर पाहणार आहोत, चॅप्टर नंबर 7, मिक्सिंग अँड होमोजिनायझेशन. व्हॉट इज द mixing? Mixing is the most widely used operation in which two or more than two substances are combined together. Mixing म्हणजे काय? मिक्सिंग म्हणजे असं ऑपरेशन आहे जे की मोस्टली फार्मसी फील्डमध्ये करावं लागतं. मिक्सिंग म्हणजे काय? दोन किंवा दोनापेक्षा जास्त सबस्टन्स एकत्र करणे म्हणजे मिक्सिंग. मिक्सिंग म्हणजे काय? दोन किंवा दोनापेक्षा जास्त सबस्टन्स. Mixing is the most widely used operation in which two or more than two substances, दोन किंवा दोनापेक्षा जास्त substances are combined together, एकत्र करणे त्याला म्हटले मिक्सिंग. Perfect mixing is that in which each particle of one material lies as nearly adjacent as possible to particle of the other material. The degree of mixing is defined above as is not normally practicable. The desired degree of mixing depend on the purpose of the product and objective of the mixing. त्यावरती डिपेंड असते. समजले? यामध्ये काय लक्षात ठेवा, मिक्सिंग म्हणजे काय? मिक्सिंग म्हणजे काय? दोन किंवा दोनापेक्षा जास्त सबस्टन्स एकत्र करण्याला मिक्सिंग असं म्हटलंय. आणि जर आपल्याला परफेक्ट मिक्सिंग पाहिजे असेल तर ते पार्टिकल हे एकाच मटेरियलचे पार्टिकल असले पाहिजे आणि ते ॲडजस्टंट पॉसिबल पार्टिकल पण असले पाहिजे. देन ऑब्जेक्टिव्ह ऑफ मिक्सिंग. मिक्सिंगचे काय ऑब्जेक्टिव्ह आहेत ते आपण पाहूया. त्याचा फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह आहे सिम्पल फिजिकल मिक्सिंग ऑफ मटेरियल्स टू फॉर्म अ युनिफॉर्म मिक्सचर. सिम्पल फिजिकल मिक्सिंग ऑफ मटेरियल टू फॉर्म अ युनिफॉर्म मिक्सचर. दिस इज द फर्स्ट objective of the mixing. Second objective of the mixing, to promote the chemical reaction to get uniform product. To promote the chemical reaction, कशाला प्रमोट करणे? केमिकल रिॲक्शनला प्रमोट करणे, किंवा मिक्सिंग केल्यामुळे केमिकल रिॲक्शन या प्रॉपरली घडल्या जातात. आणि मिक्सिंग रिॲक्शन मिक्सिंगमुळे केमिकल रिॲक्शन व्यवस्थित घडल्या जातात आणि मिक्सिंगमुळे केमिकल रिॲक्शन प्रमोट होतात. दिस इज द वन ऑब्जेक्टिव्ह. द डिस्पर्जन ऑफ सॉलिड इन लिक्विड टू फॉर्म सस्पेन्शन ऑर पेस्ट. डिस्पर्जन ऑफ सॉलिड इन लिक्विड टू फॉर्म सस्पेन्शन ऑर पेस्ट. डिस्पर्जन ऑफ टू इमिसिबल लिक्विड्स टू फॉर्म अन इमल्शन. डिस्पर्जन ऑफ टू इमिसिबल लिक्विड्स टू फॉर्म अन इमल्शन. This is the mixing. Then next type of mixing. आता टाइप ऑफ मिक्सिंग पाहूया आपण. टाइप ऑफ मिक्सिंगमध्ये त्यांनी काय सांगितले? 3 टाइप्स ऑफ मिक्सचर. मिक्सचरचे 3 टाइप्स आहेत. मिक्सचरचे 3 टाइप्स आहेत. 3 टाइप्स मिक्सचरचे 3 टाइप्स आहेत. फर्स्ट टाइप आहे पॉझिटिव्ह मिक्सचर, सेकंड टाइप आहे निगेटिव्ह मिक्सचर, थर्ड टाइप आहे न्यूट्रल मिक्सचर. समजलं? मिक्सिंगचे 3 टाइप्स आहेत. मिक्सचरचे 3 टाइप आहेत. पहिला टाइप आहे पॉझिटिव्ह मिक्सचर, सेकंड टाइप आहे निगेटिव्ह मिक्सचर, थर्ड टाइप आहे न्यूट्रल मिक्सचर. देन आता आपण पाहूया पॉझिटिव्ह मिक्सचर म्हणजे काय. व्हेन 2 or more than 2 miscible liquids are mixed or soluble solid is dissolved in water, the mixture are called positive mixture. These mixtures do not present any problem in mixing. Moreover, the mixture form is irreversible. Mixture form is irreversible. समजलं? मिक्सचर म्हणजे काय? पॉझिटिव्ह मिक्सचर म्हणजे जेव्हा 2 किंवा 2पेक्षा जास्त मिसिबल लिक्विड्स किंवा मिसिबल मिक्सचर किंवा सोल्युबल सॉलिड जे वॉटरमध्ये डिसॉल्व्ह होणारे त्याला काय म्हटले? पॉझिटिव्ह मिक्सचर म्हटले.
आणि these mixture do not present any problem in mixing. आणि पॉझिटिव्ह मिक्सचर हे कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम क्रिएट करत नाही, मिक्सिंग करताना कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम क्रिएट करत नाही. These mixture do not present any problem in mixing. Moreover, the mixture form is irreversibly. मिक्सचर कसे फॉर्म होते, इरिव्हर्सिबली फॉर्म होते. दॅट इज कॉल्ड ॲज पॉझिटिव्ह मिक्सचर. ते निगेटिव्ह मिक्सचर. आता पाहूया आपण निगेटिव्ह मिक्सचर काय आहे. व्हेन टू इमिसिबल लिक्विड्स, जेव्हा दोन इमिसिबल लिक्विड्स, पॉझिटिव्ह मिक्सचर मध्ये कोणते होते, मिसिबल लिक्विड्स होते. आता निगेटिव्ह मिक्सचरमध्ये कोणते मिक्सचर आहे, दोन इमिसिबल, पॉझिटिव्हमध्ये मिसिबल. मिसिबल म्हणजे दोघांमध्ये मिक्स होणारे, एकमेकांमध्ये मिक्स होणारे, आणि इमिसिबल म्हणजे एकमेकांमध्ये मिक्स न होणारे. पॉझिटिव्हमध्ये आहेत मिसिबल आणि निगेटिव्हमध्ये आहेत इमिसिबल. जेव्हा दोन इमिसिबल लिक्विड्स आर मिक्स और इन्सोल्युबल सॉलिड्स आर मिक्स विथ वॉटर, इट फॉर्म निगेटिव्ह मिक्सचर. त्यावेळेस काय तयार होतं, निगेटिव्ह मिक्सचर तयार केलं जातं. देन नेक्स्ट क्लास और नेक्स्ट टाइप ऑफ मिक्सचर, दॅट इज द न्यूट्रल मिक्सचर. आता पाहूया न्यूट्रल मिक्सचर म्हणजे काय. These mixture are static in their behavior. The substance do not have the tendency to mix with each other immediately, but once mixed they do not separate after mixing. त्याला काय म्हटलंय, न्यूट्रल मिक्सचर. पॉझिटिव्ह मिक्सचर कसं आहे, इरिव्हर्सिबल आहे, आणि निगेटिव्ह मिक्सचर पण कसं आहे, इरिव्हर्सिबल आहे. बट न्यूट्रल मिक्सचर हे इरिव्हर्सिबल नाही. त्या एकदा मिक्स झाले ते आपल्याला पुन्हा सेपरेट करता येत नाही. दॅट इज कॉल्ड ॲज न्यूट्रल मिक्सचर. देन नेक्स्ट, मिक्सिंग ऑफ पावडर. The mixing of powder is one of the common pharmaceutical operation and is used in the preparation of many type of formulation such as tablet, capsule and compound powder. पावडरची मिक्सिंग करणं हे खूप कॉमन ऑपरेशन आहे फार्मा फील्डमध्ये. म्हणजे टॅबलेट बनवायचे असतील तरी आपल्याला पावडरची मिक्सिंग करावं लागते, कॅप्सूल बनवायचे असतील तरीही आपल्याला पावडरची मिक्सिंग करावं लागते, आणि कंपाऊंड पावडर जरी बनवायचं असेल आपल्याला तरीही काय करावं लागते, काय टॅबलेट पावडरची मिक्सिंग करावं लागते. कंपाऊंड पावडर म्हणजेच काय की ज्या पावडरमध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त पावडर हे कंबाईन आहेत त्याला म्हणतात कंपाऊंड पावडर. सिंपल पावडर म्हणजे काय, त्यामध्ये एक आणि एकच पावडर अवेलेबल असतो. देन मेकॅनिझम काय सांगितले जातात त्यांनी. फर्स्ट मेकॅनिझम द सॉलिड्स मिक्सिंग टेक प्लेस बाय अ कॉम्बिनेशन ऑफ वन और मोर मेकॅनिझम्स as below on mention slide. They mention the three mechanism: convective mixing, shear mixing, diffusion mixing. इथे मेकॅनिझम सांगितले तीन: कन्व्हेक्टिव्ह मिक्सिंग, शेअर मिक्सिंग, डिफ्युजन मिक्सिंग. कन्व्हेक्टिव्हमध्ये काय सांगितले त्यांनी, देर इज बल्क मूवमेंट ऑफ ग्रुप्स ऑफ पार्टिकल फ्रॉम वन पार्ट ऑफ पावडर टू बी अनादर. The bulk of movement of group of particles from one part of powder bed to another. It occurs by an inversion of the powder bed by means of blades or paddles. This is the convective mixture. Then next one, shear mixing. Shear mixing मध्ये काय सांगितलं आहे, the shear forces occur. It reduces the scale of segregation by thinning of dissimilar layer of a solid material. That is the shear mixing. Then third one mechanism is the diffusion mixing. It occurs when random motion of particles within a powder bed cause them to change position relatively to one another. It is produced by any form of agitation of powder. These are the three mechanism of mixing of powder. पावडर मिक्स करण्याचे तीन मेकॅनिझम आहे: कन्व्हेक्टिव्ह मेकॅनिझम, शेअर मेकॅनिझम आणि डिफ्युजन मेकॅनिझम. कन्व्हेक्टिव्हमध्ये काय सांगितलं आहे, देर इज अ बल्क मुवमेंट ऑफ ग्रुप ऑफ पार्टिकल्स फ्रॉम वन पार्ट ऑफ
powder bed to the another. कन्व्हेक्टिव्ह म्हणजे काय, म्हणजे थोडक्यात आपण पावडरमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये पावडर आपण त्यामध्ये मिक्स केली जाते विथ द हेल्प ऑफ और बाय एन इन्वर्जन ऑफ द पावडर बेड बाय मीन्स ऑफ ब्लेड्स और पेडल्स. वेन शेअर मिक्सिंगमध्ये काय सांगितलं त्यांनी, वेन शेअर फोर्सेस ऑकर इट रिड्यूस द स्केल ऑफ सेग्रिगेशन बाय थिनिंग ऑफ dissimilar layer of a solid material. Diffusion mixing it occurs when random motion of particles within a powder bed cause them to change position relative to one another. It is produced by any form of agitation of powder. There are various physical properties then after mechanism. फिजिकल प्रॉपर्टीज अफेक्ट द परफेक्ट मिक्सिंग ऑफ पावडर. फिजिकल प्रॉपर्टी कोणकोणत्या अफेक्ट करतात मिक्सिंगवरती ते आपण पाहूया. त्यामध्ये त्यांनी 5 फिजिकल प्रॉपर्टीज सांगितल्यात. फर्स्ट वन, पार्टिकल साइज, पार्टिकल शेप, पार्टिकल ॲट्रिशन, मटेरियल डेन्सिटी, प्रपोर्शन ऑफ मटेरियल्स. या 5 फिजिकल प्रॉपर्टी मिक्सिंगवरती अफेक्ट करतात. मग पाहूया आपण 1 बाय 1. आता फिजिकल पार्टिकल साइज कसे अफेक्ट करते मिक्सिंगवरती. इट इज इझी टू मिक्स 2 पावडर हॅव्हिंग ॲप्रॉक्सिमेट द सेम पार्टिकल साइज. ज्या पार्टिकल्सची पार्टिकल साइज सेम आहे ते पार्टिकल्स मिक्स करण्याला सोपे आहे. देन व्हेरिएशन ऑफ पार्टिकल साइज कॅन लीड सेपरेशन ऑल्सो कॉज द स्मॉल पार्टिकल move downward through the space between the bigger particles. म्हणजे जे पार्टिकलची साईज जास्त लार्ज आहे ते पार्टिकल मिक्स करण्याला डिफिकल्ट आहे आणि त्यांची मिक्सिंग ही प्रॉपर होत नाही. जेवढी पार्टिकल साईज कमी तेवढी मिक्सिंग प्रॉपर. दिस इज द पार्टिकल साईज. देन पार्टिकल शेप. द आयडियल पार्टिकल शेप इज स्पेरिकल इन शेप फॉर द पर्पज ऑफ युनिफॉर्म मिक्सिंग. युनिफॉर्म मिक्सिंग जर आपल्याला करायचे असेल तर आपल्या मॉलिक्यूलची पार्टिकल शेप हा सर्क्युलर असला पाहिजे. सर्क्युलर पार्टिकल शेप असलेला असेल पार्टिकलचा तर ती मिक्सिंग इझी जाते आणि प्रॉपर मिक्सिंग होते. आणि जर पार्टिकलचे वेगवेगळे शेप जर असतील तर ती मिक्सिंग प्रॉपर मिक्सिंग होत नाही. द आयडियल पार्टिकल इज स्पेरिकल इन शेप फॉर द पर्पज ऑफ मिक्सिंग. द इरेग्युलर शेप कॅन बिकम interlock and there are less chance of separation of particles once these are mixed together. Then particle attraction. आता पार्टिकलचं अट्रॅक्शनमध्ये काय मेकॅनिझम घेते. द सम पार्टिकल्स एक्झर्ट अट्रॅक्टिव्ह फोर्सेस ड्यू टू इलेक्ट्रोस्टॅटिक चार्जेस ऑन देम. दिस कॅन लीड टू सेपरेट. मटेरियल डेन्सिटीमध्ये काय सांगितलं. इट इज डिफिकल्ट टू मिक्स 2 पावडर हॅव्हिंग डिफरंट डेन्सिटी. जर त्या 2 पावडरच्या वेगवेगळ्या डेन्सिटी असतील तर ते काय होते मिक्सिंगसाठी थोडंसं डिफिकल्ट जाते. पावडरची डेन्सिटी पण कशी असली पाहिजे, सेम असली पाहिजे. ज्या पावडरची डेन्सिटी सेम आहे दॅट इझी टू मिक्स. दिस इज ड्यू टू द फॅक्ट दॅट डेन्स मटेरियल ऑलवेज मूव्स डाऊनवर्ड अँड सेटल डाऊन ॲट द बॉटम. ज्या मटेरियलची डेन्सिटी जास्त आहे ते डेन्सिटी जास्त असलेलं मटेरियल गोज टू डाऊन, सेटल डाऊन जातं आणि ते खाली जाऊन बसतं. त्यामुळे प्रॉपर मिक्सिंग होत नाही. देअरफॉर फॉर युनिफॉर्म मिक्सिंग ऑफ पावडर्स प्रॉपर अटेन्शन शुड बी गिवन टू देअर डेन्सिटी. देन नेक्स्ट, proportion of materials. The best result can be achieved if 2 powder are mixed in equal proportion by weight or by volume. In case there is a large difference in the proportion of 2 powders to be mixed, the mixing of powder is always done in the ascending order of their weights. That is the proportion of materials. Then next,
द नेक्स्ट पॉईंट, इक्विपमेंट यूज फॉर द मिक्सिंग ऑफ पावडर. पावडर मिक्स करण्यासाठी कोणकोणते इक्विपमेंट वापरले जातात ते आपण पाहूया. त्यासाठी 4 इक्विपमेंट्स वापरले जातात. टम्बलर मिक्सचर, डबल कोन मिक्सचर, ॲजिटेटेड पावडर मिक्सचर, एअर मिक्सचर. In the laboratory, the mixing of powder is done by using pestle and mortar with the help of spatula. लॅबमध्ये मिक्सिंग स्पॅच्युला, त्यानंतर मोर्टार आणि पेस्टलच्या सहाय्याने केली जाते. द मेथड इज कॉमनली नोन ॲज ट्रिच्युरेशन. त्या मेथडला काय म्हटलं आहे? ट्रिच्युरेशन असं म्हटलं आहे. ऑन लार्ज स्केल, जर लार्ज स्केल करणं इंडस्ट्रीमध्ये जर आपल्याला मिक्सिंग करायची असेल तर त्यासाठी आपल्याला इक्विपमेंटची गरज पडते आणि ते इक्विपमेंट मेन्शन स्लाईडवरती मेन्शन केलेले आहेत. टम्बलर मिक्सचर, डबल कोन मिक्सचर, ॲजिटेटेड पावडर आणि एअर मिक्सचर या 4 इक्विपमेंटच्या सहाय्याने आपण इंडस्ट्रीमध्ये लार्ज स्केलमध्ये मिक्सिंग करू शकतो. स्मॉल स्केलवरती आपण कशाच्या सहाय्याने करतो? मोटार, पेस्टल आणि स्पॅच्युलाच्या सहाय्याने. आणि या प्रोसेसला, स्मॉल स्केलवरती मिक्सिंग करण्याच्या प्रोसेसला ट्रिच्युरेशन म्हटलं जातं. आणि लार्ज स्केलवरती जर आपल्याला मिक्सिंग करायची असेल तर त्यासाठी त्याला इक्विपमेंटची गरज पडते आणि दीज आर मेन्शन ऑन युअर स्लाईड. Then now discuss about first equipment, that is the tumbler mixture. Tumbler mixture, it consists a metallic vessel in which powder are mixed by slow rotation. टम्बलर मिक्सचर म्हणजे काय की ज्यामध्ये एक मेटॅलिक व्हेसल असतं आणि त्यामध्ये आपण पावडर मिक्स करतो. कशाच्या सहाय्याने? स्लो रोटेशनच्या सहाय्याने, आयदर मॅन्युअली ऑर विथ द हेल्प ऑफ ॲन इलेक्ट्रिक मोटर. मग ते एक तर मॅन्युअली करू शकतो किंवा इलेक्ट्रिक मोटरच्या सहाय्याने पण आपण ते करू शकतो. ड्यू टू रोटेशन द इन्ग्रेडियंट्स कम ओव्हर वन अनादर. आणि रोटेशनमुळे काय होतं? एक इन्ग्रेडियंट दुसऱ्या इन्ग्रेडियंटवरती येतो. फॉर मिक्सिंग ऑफ लार्ज बल्क ऑफ पावडर, द मिक्सिंग ऑफ पावडर इज डन इन अ वेसल ऑफ सुटेबल डिझाईन along with baffles which gives a through mixing. The tumbler mixture are generally made up of stainless steel and are of various designs such as cubical, V shape, Y shape and cylindrical shape. कशामध्ये अवेलेबल आहे टम्बलर? तर ते कशाच्या सहाय्याने बनतं? स्टेनलेस स्टील या मेटलच्या सहाय्याने बनवलेलं असतं. त्यानंतर त्याचे शेप अवेलेबल आहे. क्युबिकल व्ही शेप आहे, त्यानंतर क्युबिकल वाय शेप आहे, क्युबिकल सिलेंड्रिकल शेप आहे. आणि इन्ग्रेडियंट एकमेकावर पडल्याच्यानंतर जी व्हेसलची सुटेबल डिझाईन आहे ती वेफल थ्रू बनवलेली आहे. ठीक आहे. देन दीज आर रोटेटेड ॲट अ स्लो स्पीड बाय युझिंग अन इलेक्ट्रिक मोटार. आणि इलेक्ट्रिक मोटारच्या सहाय्याने किंवा मॅन्युअली ते जे आहे ते रोटेट केलं जातं. रोटेट केल्यामुळे एक पार्टिकल दुसऱ्या पार्टिकलवरती पडला जातो आणि त्यातून त्यांची प्रॉपर मिक्सिंग होते. द रोटेशन ऑफ द व्हेसल शुड बी स्लो so that the powder does not remain stationary against the side of the vessel held by centrifugal force but lifted by baffles and fall over continuously. This is the tumbler mixture. समजलं यामध्ये काय केलं जातं? हे मेटॅलिक व्हेसल आहे ज्यामध्ये पावडर आपण स्लो रोटेशनच्या सहाय्याने मिक्स करतो. म्हणजे रोटेशन आपण त्याला देणार आहोत ते एक तर इलेक्ट्रिक मोटरच्या सहाय्याने असतं किंवा मॅन्युअली माणसांच्या सहाय्याने असतं. आणि ड्यू टू रोटेशन दिल्यामुळे काय होते? जे इन्ग्रेडियंट्स आहे ते एकमेकांवरती आदळले जातात. आणि जर फॉर मिक्सिंग ऑफ लार्ज बल्क पावडर जर करायचं असेल तर मिक्सिंग ऑफ पावडर ती व्हेसल त्यासाठी एक व्हेसल असते. ती व्हेसलची सुटेबल डिझाईन आहे, अलॉंग विथ त्याला बेफल्स पण असतो आणि ती प्रॉपर मिक्सिंग देते. मग टम्बलर मिक्सचर जनरली कशापासून तयार होतात? स्टेनलेस स्टीलच्या सहाय्याने तयार होतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत जसे की क्युबिकल व्ही शेप आहे, त्यानंतर क्युबिकल वाय शेप आहे, त्यानंतर सिलेंड्रिकल शेप आहे. आणि दीज आर रोटेटेड ॲट अ स्लो स्पीड. आणि ते कसे रोटेट होतात? अगदी स्लो स्पीडने रोटेट होतात.
तो जो स्लो स्पीड असतो तो इलेक्ट्रिक मोटरच्या साहाय्याने किंवा सुटेबल हॉर्स पॉवरच्या साहाय्याने तो दिलेला असतो. आणि रोटेशन, व्हेसलचे रोटेशन झाल्याच्या नंतर शीट शुड स्लो दॅट पावडर डज नॉट रिमेन स्टेशनरी अगेन्स्ट द साईड ऑफ व्हेसल, हेल्प द सिलेंड्रिकल फोर्स but lifted by baffles and follow over continuously. This is the tumbler mixture. Get it? काय पाहिलं आपण आजच्या लेक्चरमध्ये? मिक्सिंग म्हणजे काय पाहिलं, त्यानंतर टाईप पाहिले मिक्सिंगचे. मिक्सिंग म्हणजे काय? मिक्सिंग इज द मोस्ट वाइडली यूज ऑपरेशन इन विच 2 or more than 2 substances are combined together. दोन किंवा दोनापेक्षा जास्त सबस्टन्स एकमेकांमध्ये कंबाईन केल्याच्यानंतर मिक्सिंग घडते. त्यानंतर टाईप पाहिले मिक्सिंगचे: पॉझिटिव्ह मिक्सिंग, निगेटिव्ह मिक्सिंग आणि न्यूट्रल मिक्सिंग. पॉझिटिव्ह मिक्सिंगमध्ये मिसेबल लिक्विड्स असतात, निगेटिव्ह मिक्सिंगमध्ये इमिसेबल लिक्विड्स असतात आणि जे न्यूट्रलमध्ये स्टॅटिक बिहेवियर मिक्सिंग असतात. त्यानंतर मेकॅनिझम पाहिले मिक्सिंगचे मेकॅनिझम: कन्व्हेक्टिव्ह मिक्सिंग, शेअर मिक्सिंग आणि डिफ्युजन मिक्सिंग. त्यानंतर फिजिकल प्रॉपर्टी पाहिले ज्या की मिक्सिंगवरती अफेक्ट करतात. मग त्यामध्ये पार्टिकल साईज असेल, पार्टिकल शेप असेल, पार्टिकल अट्रॅक्शन असेल, मटेरियल डेन्सिटी, प्रपोर्शन ऑफ मटेरियल. त्यानंतर इक्विपमेंट पाहिले, कोणकोणती इक्विपमेंटच्या सहाय्याने आपण पावडर मिक्स करू शकतो. मग त्यामध्ये फर्स्ट पाहिलं टम्बलर मिक्सचर, डबल कोड मिक्सचर, ॲजिटेटेड मिक्सचर आणि एअर मिक्सचर. आणि डिटेलमध्ये पाहिलं आहे टम्बलर मिक्सचर. Thank you so much. Remaining part will be discussed in next lecture. Once again, thank you.